खय इलाव आम्हीच थांबा काहीतरी इलाव चंदगड मध्ये इलाव 10:30 वाजता येऊ म्हणून सांग. 10:30 वाजेपर्यंत येऊची. जेवण देऊ सांगा. दुपारचा जिरला यांचा. दूध काढलास मस्त. दूधच काढूक नाही वाटतं हे म्हणजे भारीच. पण नीरचो नाच सांगा कसं वाटलं तो. एकदम त्यांना येडो कुळ्यात करून टाकल्यात त्याने. नाचकुळा डान्स केलाय. बघा लग्न लागला पण. झाला विद्याबुद्धी उत्तम संस्कार देईन म्हणून पुढचा सुपारी खाली टाकायची. दिसलो बरोबर दाखव. हे ती काय करूचा लागला ते का. वरती जेवण बनवलं. त्याच्यानंतर हळदी कुंकवाचा कार्यक्रम केला. मग पूजा केली. बघ बाबा काय करूक लावलाव आम्ही ते कथ. मारवाडी आहे तर आमचं हे राजस्थानमध्ये राहायचं. हा तू हिंदीत बोलतस. मागं काय करायचं. माझी हिंदी ऐकन तू तुझी हिंदी विसरतलस. आम्ही ते कशी बोलणार. दोघांचे शॉट झाले. चला हार घेऊन दमला तुमचे. मग दोन हात ऐसे ही कधीपासून असंच आहे. बोल तू हिंदीतच बोल. एकदम चांगलं कसं वाटलं? बरोबर वाटतंय की नाही? बघलं का एंट्री. अरे आजी कसा वाटला. म्हणजे बाबा स्वप्नात पण नाही बघितलं. म्हणजे त्या दुसऱ्या लोकांचं बघतो सिनेमातल्या किंवा त्या भारी वाटलं ना. नातीचं लग्न बघताना भारी वाटला. जबरदस्त भारी. मग. आयुष्यात पहिल्यांदा विमानात बसले. हा नातीच्या लग्नामुळे. कोकणचा बाबू कर ना शूटिंग कर. हा बोल चालूच आहे. बोल ना चालूच आहे. बोल. महेश घाडी उर्फ बाबू यांचा नंबर कृपा करून घेऊ नये. कृपा फोन नंबर घेतला तरी ते फोन उचलत नाही आणि तरी म्हणायचं कोकण आपलाच असा. तर नमस्कार मंडळी. बघा सगळी आता लग्नासाठी तयार झालेली आहेत आणि आता आम्ही चाललो हॉलवर. बघा नाना पाठी बसते. हां रात्रीचं नाच बघला असेलचो. तर आता आम्ही चाललो लग्नात सगळी आणि ताईनाच मग हॉलवरनाच घरात जाऊ चालत आहे. कर्नाटक पगारे. आता आमका मॅपची गरज नाही काय रे. आमचे एकदा रस्ते पाड झाले. मुंबईचे लक्षात येतात पटाकन. चलो एंट्री मारली लावलेला. खाऊचा कायच नाही. रात्री मारायला काढले नाही त्यांचा. गळी लागत येत बाहेर खाल्ल्या. खाऊचा कायच नाही म्हणत. चलो उतरो. मी बाबा खाऊन निघलो. हा बघा लग्न लागला पण.
Okay, please eye contact. Please smile. Done. नमस्कारोमि तरंगत्वेन हरि ओम आपण बाजूला या समजले वाक्य घेतले बसा ओम ए भयम्मा ओखानो यथा वेदसा मसाद्रदे रक्षिता वायुरदब्धः स्वस्ताये स्वस्तेन इन्द्रोर्धश्रवः स्वस्तेन भोगा विश्ववेदः स्वस्तेन सारक्ष्वारिष्टानेमिः स्वस्तिनो बृहस्पति दधातुः काय आजी काय म्हणताय काय मस्त हे नका घेऊ मुलाखत नका घेऊ. हे मजा वाटते ना. हो लवकर लग्न लागलं परत लावणार परत 12 वाजता ते लोक परत लावणार त्यांच्या पद्धतीने. असं आहे यांचा काय चालला आता बघा सकाळीच नाश्ता सकाळी सगळी नाश्त्याक बसलेली आहे परत लग्न हा 12 वाजता लावूचा माहित आहे इकडे मस्त हा कातलं या काय तर अच्छा नको मग चटणी तर ही बघा इडली आणि सांबारा नाश्ता सकाळी कर्नाटकमधला आमच्याकडे असते ते कांदे पोहे असणार होते अरे हे नील त्यांनी केलं सकाळी पुरी यांनी खाल्लं हे नील संदेश मी जसे सांगते आपण तसं म्हणायची ओम गणगणपतये नमो नमः इष्टदेवताय कुलदेवताय ग्रामदेवताय स्थानदेवताय वास्तुदेवताय एतथ कर्मण प्रधान मंगलगौरी देवताय नमो नमः मम मांगल्यं तन्तुनानेन मम जीवन हेतुना कंठे भद्राणे शुभगे त्वं जीव शरधा यथा सहं मांगल्यधारण सुमुहूर्त मस्तु म्हणून आपण दोरीनच हात पाडा चला मंगळवाद्य पाजंत्री वाजवा मांगल्यं तन्तुनानेन मम जीवन हेतुना कंठी कंठी भद्राणि शुभगे त्वं जीव शरधा यथा सहं मांगल्यधारण सुमुहूर्तमस्तु यत्रैवं तदेव स्नाति भगवत्पाण्यः सन्ना मंगळसूत्रचा वाटी तुमचा लेफ्ट हँडमध्ये ठेवून घ्या ओढा अजून ओढा हां ते गळ्यालाच लागलं हळद कुंकुला बद्दला हरिद्रा कुंकुमं समर्पयामि श्रियश्चरे लक्ष्मी च पत्न्या महोरात्रे पारश्वे नक्षत्राणि रूपमश्विना व्यक्तं वा उजवा हातामध्ये ठेवून घ्यायचं फोटोग्राफ त्यांना जात मंगलित्वा अंतर्गतेनः सिंधूरपत्रपुष्पाणिं समर्पयामि नमस्कारोमि हे आपण वैभवी दोन्ही हात पुढं करा त्यांचं बँगल्सला हळद कुंकुला विचिसंदेश सुमंगलित्वान्तर्गतेनः सौभाग्यद्रव्यपुष्पाणिं प्रतिगृह्यताम् अखण्डसौभाग्यवती भवः सावित्रीमान भवः सुमंगलित्वा भवः तरंगत्वेनः नमस्कारोमि हे आशीर्वाद करा होय काय मालिका बघू गेलं की मग लग्न चालू आहे रुपवात आता हात लावू नको तुम्ही काय तुम्ही धड नाही आज हे नागारे वाजूक घेशे काकांका बोलावं जाते काका बैलगाडी लाडू खाऊची लाडू जेवो आपण खाऊ शकता रुपवात त्याला काय तर बाबाला नंतर मग खाऊ जाऊ म्हणतात हे तुमचं लग्न झालं तुम्ही खाऊ शकत नाही लग्न झालं नाही ना वैभवी आणि संदेश स्माइल देवा म्हणून पुढचा सुपारी खाली टाकायची चत्वारे विष्णुर्मे नयतोः आपो विश्रामय भवस्थान पुढे ददातुना महेशाय चक्षुषे हात त्याच्यापेक्षा महत्त्वाचा आहे हात त्याच्यापेक्षा महत्त्वाचा आहे काय आहे आपण जे काय पैसे कमवतात त्यांचा हाड करत नाही ब्युटी पार्लर म्हणून
पिझ्झा पार्टी म्हणून काही हाण करत नाही. मी वाढ घेऊनच जाते असं म्हणून घराच्या खर्चाला द्यायचं असं बसायचं नाही. मी वैभवी आपण कमवलेलं घन कनक मनातले पैशाचं रूपात असेल किंवा आभरणाचं रूपेण असो किंवा धनधान्य रूपेण असो मी वाढून घेऊन जाते. मी वैभवी आपण कमवलेलं आर्थिक रूप वाढून घेऊन जाईन म्हणून पुढचं सुपारी खाली टाका. हरि ओम महात पंचमेव विष्णुर्वेद यतोः हरि ओम सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोस्तुते. आपलं विद्याबुद्धी उत्तम संस्कार देईन म्हणून पुढचं सुपारी खाली टाकायची. तरंगद्वेनः सरस्वती नमस्तुभ्यं नरदेगामरूपिणे विद्यारम्भं करिष्यामि सिद्धरमं वैभवी. संदेश तुम्ही एक शब्द सांगितलं तर ते क्रॉस करून तुमच्याकडे येतात. वैभवी तुला सोडून बाकीचं सर्व मला बहीण असल्यासारखं. तारे दिसतात तारे. हा? हो खूप मजा येते पण का बोल ना मी बोलते काय रात्रीपेक्षा जास्त नाही. नक्षत्र आहे. आपलं दाम्पत्य जीवन वैवाहिक जीवन सुखेन राहावं अशी प्रार्थना करून वरती सूर्यदेवाकडे अक्षता घालायची. जपा कुर्म संगाजं गाजमोदरिं नमोरे पाप सर्वग्निं प्रणितोऽस्मि दिवाकरं वा ततो गालभव पूजार्थे अत्र पुष्पाणिं समर्पयामि नमस्करोमि. तरंगत्वेन हरादित्यादेवं काही करायला येत नाही त्याप्रमाणे जसं तसं असतं तसंच आरती करू नये. भक्त्याने पम्रहित्र्यामी देवाय गुरुमात्मने नमो नमः. राहिमां प्रिया देवदेव ज्योते नमोस्तुते. तांब्या धरून सूर्यदेवाला अर्घ्य सोडायचं. अर्घ्यं समर्पयामि नमस्करोमि. गंगे जयमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी जलेऽस्मिन् शिवसन्निधि कुरुः. गंगा यमुनाय नमः. अर्घ्यं समर्पयामि. नमस्कार करा. नमस्करोमि. संदेश त्याचा शोध असा लेफ्ट हँड करायची. उजवा हात खरा उजवा हात राईट हँड. अरुंधती नक्षत्राला दाखवायचा. अरुंधती नक्षत्राचा बघा हात असं बरं येतो दाखवायचे. तुम्ही त्यांचा हात बघा संदेश हा अरुंधती नक्षत्र बघून दाखवायचं. दिसलं का? दिसलो दिसलं बरोबर दाखव. हे व्यवस्थित कधी चुकत नाही. ते बघा तिकडे फुल फुल क्लिअरली दिसतंय. चला जाऊया. तारे बघला तारे आणि सूर्य तारे सूर्य चंद्र तारे आमची घरी एवढं नाही पैसे उतरायचे दाखवतं. दाखवल्याने की झालं आणि बघले घेऊन होय पद्धतशीरा. हे नील मेनू काय राहुलो शिल्लक अजून. भात नाही खायचा. तीन वेळा त्यांनी भात खाल्ला. आईच्या गावात दुपारी काय खातो त्यांचे पदार्थ अरे नाही आम्हाला ओळखलंच नाही. कलर्स ऑफ कोकण आंबे मी आंबे खाल्लेत ना तुम्ही. आंबे खाल्ले कधी दिले ह्याच्यात रेकॉर्ड होईल. कधी दिले मला शौर्याच्या मुंजीत खाल्लात ना मग. कसला आंबरस पण तेव्हा वैभवीचा हे व्हिडिओ नंतर झाला ना आंबरस त्यामुळे. कसला खाल्ला वैभवी लेट आली हो ना. आमरस कसला खाल्ला मुंजीत आमरस कसला या खाल्ला? तुम्ही कधी येणार आमच्याकडे. तो नंबर एक मिनिट चिपळूणला आम्ही येतो. चिपळूणला ना कशाला. नंबर ना घेऊ नको. फोन उचलत नाही. कलर्स ऑफ कोकणचा बाबू कर ना शूटिंग कर. हा हा बोल चालू बोल कर. कॅमेरा चालूच आहे. बोल ना चालूच आहे बोल. महेश घाडी उर्फ बाबू यांचा नंबर कृपा करून घेऊ नये. कृपा फोन नंबर घेतला तरी ते फोन उचलत नाहीत कारण ते सकाळपासून संध्याकाळपर्यंत खूप कामात असतात. लोकांचा गैरसमज होतो की तो सेलिब्रिटी आहे काय आहे पण तसं अजिबात नाही आहे. कामात सगळे एवढे व्यस्त असतात त्यामुळे हे स्वतः तिने बघितलंय. हां मी स्वतः गावात जाऊन राहून बघितलंय त्यामुळे मला माहिती आहे
तुम्ही पाहिजे तर त्याला मेसेज करून ठेवा. वेळ झाला की तो मी फोन रिटर्न करणार. जेव्हा तो वांड्र हक्काला बसतो तेव्हा तुम्हाला तो मेसेजचा रिप्लाय करेल. आणि तरी म्हणायचं कोकण आपलाच असा. कधी पण यावा. ते कधी पण यावा. नाही, घरचे दरवाजे 24 तास तास उघडे आहे. ओपन आहेत. घराला लॉक नसतं. हे कुठे राहतात? मग पाठ झालं. आम्ही त्यालाच नेणार आहोत आता बागेत आमच्या वांडे रखवायला त्यालाच नेणार आहोत. घेऊन जा घेऊन जा. हा. गाडीला हवा मारली तिकडची मस्त हवा आहे. त्याला ते मानवणार नाही. दादा बोलते घेऊन जा बाबाला. हे बघा इकडे यांचा फोटोशूट चालला. काय केलं? तुझ्या फोनमध्ये येणार की माझ्या फोनमध्ये येणार गिअर के? स्नॅपचॅट घेऊन ठेव ना. स्नॅपचॅट काय करूचे? स्नॅपचॅट तुला फोटो मस्त. बस पकडे जाऊ जरा जरा या साईड. बस बस जरा सारखा सांगलेलं फक्त. हां बस. ए तू फोटो काढले की नाही? ए तू काढून घ्यायचे ना. काय तू अंबरनाथ. तुम्ही अंबरनाथचेच आहात? हां म्हणजे बेसिक मी मारवाडी आहे, तर आमचं हे राजस्थानमध्ये राहायचं. बट दादा परदादा वो सब भी इधर मुंबई में है. हाँ तू हिंदीत बोलतस. नाही नाही आमका कळतं सगळं. म्हणजे येतं मला मराठी बोलायला, पण कधी कधी मी अडकते बोलायला. हा, काय ना आम्ही हिंदी बोलताना माझी हिंदी ऐकन तू तुझी हिंदी विसरतलस. ये कोकणात येणार ना. हिच्याबरोबर यायचं मिनलताई बरोबर. हिच्याबरोबर येशील तर ही आता एवढंच नाही. आता ही होळीला येणार आहे. होळीला तिला आता आवडलं ना गणपतीत. अरे मला पण तिचं हे मी बघितलं ना व्हिडिओ तुमचं इकडचं, मला पण खूप आवडलं. पूर्ण ऑथेंटिक येतो. आता आमचे इकडचे सबस्क्रायबर आहेत वैभव म्हणजे हे संदेशच्या घरातले वगैरे. ते अगोदरपासून व्हिडिओ बघायचे. ए झालं येतोय ठीक आहे त्याचे चालू. ऐका ह्या ह्यांचा मरण काढणार. आर फर्स्ट मीट टुगेदर इन हे पण सांगा ना. पोलो राईड गाडी. ऐक ना, कोण जाणार आहे का? झालं ना, दोघांचे शॉट झाले. चला आता हार घेऊन दमला तुमचे. मग दोनों हाथ ऐसे ही कभी से कधीपासून असंच आहे. बोल तू हिंदीतच बोल. अरे हे आम्ही आता जाणार. मला बोलत होते माझं यायचं फिक्स नाही. मी बोलली या तुम्ही 5 तारखेला. 5 तारखेलाच मजा आहे. कसं वाटलं खरं सांगा. नाही कॅमेराला सांगा, मला सांगून एकदम चांगलं होतं. कॅमेराला सांगा. तुला कसं वाटलं? बरोबर वाटतंय की नाही? खरं सांगा. आता काय हो हा मग आता बदल नाही. नाही आता लग्न झालं. कधी घेतली? हे बघ काय आता मला तो मुलगा मुलगा कसा आहे? तुझ्या पहिल्या भाई भारी आहे. भारी मुलगा माझ्यासाठी पाहिजे. हसवायचं नाही. आता कसं आहे माहिती आहे शिंदे गो गो तुका सांभाळूच होते का? 100% सांभाळतो. तो नाही काम करायची येत नाही. लाखात एक आहे. लाखात एक आहे. सारवल्यान बिचाऱ्यान तुझ्यासाठी काय काय करूचा लागलं ते का? शेणात- वरती जेवण बनवलं. मग? त्याच्यानंतर हळदी कुंकवाचा कार्यक्रम केला. मग पूजा केली. बघ बाबा काय काय करूक लावलाव आम्ही ते कथ. आता मी चेंज करायला वेळ आहे, वेळ. बाय. सकाळी लगडक माणसं कोण नव्हती. आत्ता रिसेप्शन का बघा हे बघा. मला बोलायला पण आहे. मग
बोलणं पण आहे मला सांगा मी बोलतो. सोबत सोबत आहे. संदेश नारायणी आहे अक्षरशः खुश आहे ना खुश आहे. मग तर मंडळी नवऱ्याची एंट्री झालेली आहे आणि आता नवरीची आहे वैभवीची आहे आपल्या मुंबईच्या चढवाची आणि त्याची बघूया आता काय वेगळी आहे. नवरदेव आहे बघा बघलं काय तू घरी आजी कसा वाटला म्हणजे बाबा स्वप्नात पण नाही बघितलं म्हणजे त्या दुसऱ्या लोकांचं बघतो सिनेमातल्या किंवा त्या भारी वाटलं ना नातीचं लग्न बघताना भारी वाटला जबरदस्त भारी मग- आयुष्यात पहिल्यांदा विमानात बसले हा शुभोत नातीच्या लग्नामुळे कारण भारी. मला विमान आवडत नाही नाही आवडत मला खालून बघायला आवडत पण बघ ना मग नशीब आहे मजा आली ना मजा आली ना ग्रामीणं जननायके गणपते कुर्यात् सदा मङ्गलम् सुमुहूर्ते आमच्या काय मारत्या अक्षता त्यांच्या मारा दंडमंडितकरा या श्वेत पद्मासना सुमुहूर्ते सावधाना सुलग्ना शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिविद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथनं
आम्ही जातो. हो चला चला जेवून जा. चल. चालत चालत. हो चालेल जेवून जा. कॉंग्रॅच्युलेशन. हो. कधी येणार कधी? शिमग्यात. शिमग्यात. चालत चालत चला. चला जेवून घ्या सगळं. ते काय सांगतात? अरे हा फोटो काढायचा आहे. व्हिडिओ बघता तुम्ही? हे बघा आपले सबस्क्रायबर पण आता इथे भेटले आहेत. हे बघा पंढरपूरला असता. पंढरपूरच्या जवळ आहे हां अलीकडे. हां हां हां. तर आईस्क्रीम आताच लावून केलं आईस्क्रीम. जेवण झाल्यावर लगेच फटाफट मेनू आमचे पाठ झालेले आहेत. काय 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 काय. शौर्य ए शौर्य येतोय का? येते चल तिकडे. कधी राहुला रे खाऊचा. चला आता आम्ही निघतो. बाय बाय. कधी येऊया? हे रडू नको. तरी पण मी शॉट घेतला तुझा रडण्याचा. टाकला टाक ना या डिसेंबरमध्ये या. हे येते. झाला नीट सगळं. हे काय हेंका विचार काय खाऊचा राहुला. विचार विचार हेंका विचार काय खाऊचा राहुला. नील का विचार. नील का नाही नीलचं नाही. तो गेलो आणू खाऊचा. चला मग खा सगळे चला. ह्याच्यात आई काय काय एकही मेनू ठेवले नसतो तो घेऊन येलो. एकही मेनू ठेवले नाही. सगळे मेनू पाठत त्याच्या खै खै काय काय खाऊ. बाय बाय. ए चल आजी चला. ही वैभवीची आजी. हां येणारच 4-5 दिवसांनी. हो सांगेन फोन करेन. चालेल. चला. तर मंडळी अशा प्रकारे आता लगीन वगैरे सगळं जेवण वगैरे झालेलं आणि आत्ता आम्ही चाललो आपल्या नारीरच जाऊचा. चला तर अशा प्रकारे कसं वाटलं व्हिडिओ नक्की कळवा. वैभवीच्या लग्नाचं आपल्या मुंबईच्या चढवाच्या लग्नाचा व्हिडिओ कसं वाटलं तर नक्की सांगा. आणि हे जा नंदन का बोलावचा. चाललो आम्ही. चला हो हो भेटतो कधी. हो हो नक्की. कोकणातले. माझं नाव संजय पारेकर. आमचा अमोल टी व्ही म्हणून आहे. हां लक्षात ठेवा. आमच्या टी व्हीवर सिनेमा पाहिली असाल तुम्ही. वर्षा, अशोक, लक्षा, होय होय बघितलं. शेजारी हो हो. नंतर लपंडा होता. विक्रम, अशोक, अजिंक्यदेव, सुनील बर्वे, असंख्य. नंतर क्षण, सुबोध भोये, प्रसाद. नंतर प्रेम, मृणाल कुलकर्णी, सचिन खेडेकर, बरेच आर्टिस्ट होते. नंतर आमची साईबाबा सिरियल GDवर. हां हां हां. नंतर नाटकं होती. मी नाटकाच्या तिकडे आलो होतो. विच्छा माझी पुरी करावले. हा. विजय कदमवर. तर प्रोड्युसर तुम्ही. मी आणि माझा पुतण्या. हां हां. आता आमचा OTT प्लॅटफॉर्म आहे अमोल टी व्ही. लक्षात ठेवा. मी कधी फोन केला. अमोल टी. हां. ओके त्यांचं नाव आणि हे दिलेलं. चालेल. केव्हा आमच्याकडे मला कोकणात आवडतं. आंबे खाऊ केव्हा. या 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 नक्की या. मला कोकणात आवडतं. हो हो. मालवणला बरेच वेळ येतो. माझी मैत्रीण आहे ती. मालवणवरून जवळ आहे आम्हाला. त्या बरेच वेळा आले. हां हां. गोव्याला जायला. हां या या या. चला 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 लवकर पटापट. आता फोटो बिटो काढायचे नाही आहे बघा. ए चल चल चल. अभ्यास कर. मी अभ्यास करू. अभ्यास कर. मी ढोरंग सांभाळतो. चल काळजी घे. चल. नंदन भैया. हो काय चालत. चलो ओके बाय बाय. हो हो करते चल. तर चला मंडळी अशा प्रकारे आता आपण निघूया आणि चला. हे चला पटापट बसा गाडी येत. अरे अक्का नाही आहे बाबा. तू रडते आहेस. सुवन थैंक यू. चलो अच्छे से गाड़ी चलो. खैरियत से जाओ.
चल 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 काकी. तुम्ही दोघी पाठी चला, नीट राहा, नीट राहा. काकी बाय रडा नको आता अजिबात. अजिबात नाही, म्हणजे मेकअप आहे. हा चला, बाय मॅडम. चला हॅपी जर्नी. थँक्यू. ते का झोपच येतात ते का म्हणून आम्ही आणत नाही बघा. ह्यांका पुष्पा ही अशी माणसं. तुम्ही माझ्या पुष्पा येईल ना तर पुष्पाक गाडी लागतात. त्याने आधीच सांगितलेलं मी माका एवढ्या लांबचा प्रवास जमत नाही. ते का साधं देवगडात येऊचो जमत. दहा वेळा गाडी धुवची लागली असती ना. पण नीलचो नाच सांगा कसं वाटलं तो एकदम. त्यांना एवढं कोळ्यात करून टाकल्यात त्याने. नाचखोळा डान्स केलाय कर्नाटकमध्ये येऊन. ऊस मस्त आहे ना कडे. हो बघा सगळं ऊसच आहे. मामा 2 तास 44 मिनिटं खाली जाऊ लागतं. 2 तास 44 मिनिटं म्हणजे 3 तास कणकवली. वाजले किती 6 वाजले. किती वाजले 8 ना. 6 वाजले आता. 7 ते 7 7 ते 8 8 ते 9 9 वाजतले. 10 वाजेपर्यंत पोचतला. जेवण करूक सांगा बाबा नो. जेव डायरेक्ट घरात. हॉटेलची खाणी आपणाक नको. खय इलाव आम्हीच थांबा खंयतरी इलाव. चंदगड मध्ये इलाव. चंदगड आंबोलीच्या पाठी. 10:30 वाजेपर्यंत येऊची. जेवण देऊक सांगा. दुपारचा जिरला यांचा. दूध काढलास मस्त. दूधच काढूक नाही वाटतं. हे म्हणजे भारीच.